त्यामुळे शांतपणे येईल. पण खूप खूप थँक्स. आणि तुम्हाला शक्य असेल तर आज तुम्ही बघणारच आहात, पण सुरुवातीच्या आठवड्यामध्ये चित्रपटाला थिएटरमध्ये गर्दी होणं गरजेचं असतं, कारण चित्रपटात जास्त शोज मिळतात आणि जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला मदत होते. त्यामुळे चित्रपट आवडला तर नक्की इतरांना सांगा, मनापासून सांगा. धन्यवाद. संगीताताई आणि अतुल दादा, मनापासून धन्यवाद. इतक्या प्रेमाने तुम्ही माणसं बांधून ठेवलेली आहेत, ती तुमच्यासाठी इतक्या प्रेमाने आली आहेत आणि सिनेमावरच्या आणि या कॉजच्या प्रेमापोटी आलेली आहेत. अतिशय चांगलं वाटतंय. आता आम्ही मगाशी रॅली असताना तेच बोलत होतो, इतकं चांगलं स्पिरिट फार अभावाने बघायला मिळतं आपल्याला. या स्पिरिटसाठी सर्वप्रथम तुम्हाला मी सलाम करतो. आज जाऊन आपण सगळेजण सिनेमा बघणार आहोत. सिनेमा आवडला तर आपण प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या तरी सोशल मीडिया अकाउंटवर आहोतच. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, नाहीतर व्हॉट्सॲप, या सगळ्यावर आपण असतो. लोकांना आपण अनेक मेसेजेस करत असतो व्हॉट्सॲपवर. आपले वेगवेगळे ग्रुप्स असतात. जर तुम्हाला वाय सिनेमा आवडला तर तुमच्या सर्व ग्रुप्सवर हे पोस्ट करा. लोकांना पर्सनली भेटा किंवा सांगा, पोस्ट करा. सिनेमा जितका जास्त चालेल तितके जास्त शोज मिळतील आणि तितके जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचेल. आणि तुम्ही इतक्या महत्त्वाच्या सामाजिक हे करतात, हे फार छान वाटतं आहे. कला पोचवणं हे सुद्धा एक महत्त्वाचं सामाजिक कामच असतं. ते तुम्ही नक्कीच कराल असा आम्हाला विश्वास वाटतो. वाय हा चित्रपट पोचला पाहिजे. जन्माला येणारा प्रत्येक जीव हा वाचला पाहिजे. प्रेक्षको नमस्कार. सेलिब्रिटी गप्पा टप्पांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्यासोबत आहे अभिनय क्षेत्रातील प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे आणि ओंकार गोवर्धन. मुक्ता, तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल मला की वाय या चित्रपटाबद्दल आपण काय सांगाल? आमचा हा चित्रपट हा पहिला थ्रिलर आहे आणि त्यानंतर तो एक चांगला महत्त्वाचा स्त्रियांविषयी भाष्य करणारा चित्रपट आहे. आणि त्यात मी डॉक्टर आरती नावाची व्यक्तिरेखा करते, जी आपला आवाज म्हणतो ज्या पद्धतीने आवाज उठवला जातो तशा पद्धतीचा ती आवाज एका सिस्टीम विरुद्ध उठवते आणि आम्ही एक गोष्ट शोधून काढतो. असा तो शोधाचा एक प्रवास आहे आणि स्त्रीच्या जन्माचा आणि जगण्याचा एक प्रवास आहे. सो मी अभिनंदन करते तुमचे की असे कार्यकर्ते आहेत आणि इथे एक जेन्युइन काहीतरी करण्याचा प्रयत्न चाललाय. चांगली भावना आणि चांगला विचार पोहोचवण्याचा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न आणि याचं मला आवर्जून कौतुक करावं. थँक्यू सो मच.